सद्गुरु, इटलीमध्ये डॉल्फिन समुद्र किनाऱ्याजवळ येत आहेत. पोलंडमध्ये वन्य प्राणी रस्त्यावरून चालत आहेत. चीन आणि इतर अनेक देशांमध्ये प्रदूषण कमी झालं आहे. ही निसर्गाची आपल्याला धडा शिकवण्याची पद्धत आहे का? आपल्याला ह्युमन बीइंग असं म्हटलं जातं. धरतीवरच्या इतर कुठल्याच प्राण्याला बीइंग म्हणत नाहीत. आपण ह्युमन बीइंग्ज आहोत. याचा अर्थ सगळ्यात मूलभूत गोष्ट म्हणजे आपल्याला हाऊ टू बी म्हणजे कसं असावं हे माहीत पाहिजे. दुर्दैवानं मानवजात याला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करते. मी हे अनेक प्रकारे सांगत आलेलो आहे. जर आपण जागरूकपणे गोष्टी बरोबर पद्धतीने करायला शिकलो नाही तर निसर्ग आपल्याला ते अगदी क्रूर पद्धतीनं शिकवेल. इन अ व्हेरी क्रुएल वे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या सगळ्यात म्हणजे खुद्द लोकसंख्या. आता सध्या करोनाबाबतची सगळ्यात चिंतेची बाब काय आहे तर लोकसंख्येची दाटी, ज्यामुळे तो सर्वत्र पसरतोय. पण कुणालाच याबद्दल बोलायचं नाहीये. साधारणपणे जगातल्या नेत्यांनी याबद्दल बोललेलं नाहीये, कारण कुणालाच धार्मिक गटांविरुद्ध जायचं नाहीये जे कायमच याच्या विरोधात आहेत, ज्या कुठल्या कारणानं असेल. हे फार दीर्घकाळ चाललेलं आहे. तर एक साधी गोष्ट म्हणजे लोकसंख्या. हाच खरा प्रॉब्लेम आहे जर तुम्ही मला विचारलं तर. म्हणजे आपण चांगले आहोत पण जरा जास्तच आहोत. आता आपण मृत्यूला आपल्या ताब्यात घेतलं आहे वैद्यकीय शास्त्रांच्या मदतीनं, लसीकरणातून आणि या सगळ्या गोष्टी. एकदा का आपण मृत्यूला आपल्या ताब्यात घेतलं की मग सध्या सूज्ञपणाची गोष्ट म्हणजे जन्मसुद्धा आपल्या ताब्यात घेणं. जन्म आपण मानतो की ते ईश्वराचं काम आहे. मृत्यू त्याबद्दल आपल्याला खात्री करायची की आपण त्याची जबाबदारी घेऊन त्याला हाताळतो. जन्मसुद्धा त्याच प्रकारे हाताळायला हवा. जर मृत्यू पुढे ढकलला गेलाय तर जन्मालासुद्धा पुढे ढकलायला हवं. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. मानवी ठसा या धरतीवर इतका मोठा झालाय, इतका प्रचंड मोठा झालाय की इतर कुठल्या प्राण्यासाठी राहायला जागाच उरली नाहीये. आता हे वैज्ञानिकदृष्ट्या अगदी बरोबर नसेल, कदाचित नाहीच आहे. पण जर तुम्ही एक व्हायरस असला असता, जर तुम्ही एक व्हायरस असला आणि तुम्ही दुसऱ्या प्राण्यांच्या शरीरात राहत असला आणि प्राण्यांची संख्या खाली जात चालली असेल, तर तुम्ही एक नवीन घर निवडणार नाही का? कदाचित तेच या व्हायरसने केलं असेल, कारण पुरेसे प्राणी राहिलेले नाही आहेत. एक गोष्ट म्हणजे जंगली प्राणी कमी झालेले आहेत, अगदी दुःखद प्रकारे. आणखीन एक गोष्ट म्हणजे दररोज इतर प्राणी कापले जात आहेत. एका वर्षात आपण 70 अब्जाहून अधिक प्राणी कापतोय फक्त खाण्यासाठी. 700 कोटी लोक 7000 कोटी प्राणी कापतायत जगभरात. मला खात्री आहे की आपण तेवढे काही खात नाही आहोत, पण तितक्या बेजबाबदारपणे आपण जगतोय. तर जर प्राणी गायब होत असतील तर कदाचित व्हायरस स्वतःला बदलतायत माणसात राहण्यासाठी. मी काही शास्त्राच्या आधाराने बोलत नाहीये, केवळ साधा तर्क आहे. जर तुम्ही एक व्हायरस असाल तर तुम्ही तसं करणार नाही का? नक्कीच तुम्ही तसं कराल, कारण जर तुमच्या राहायच्या जागा गायब होत असतील तुम्हाला नव्या जागा शोधाव्याशा वाटतील, नवीन जागा जिवंत राहण्यासाठी. तर एका प्रकारे खरं आहे, पण ही वेळ या गोष्टी बोलत बसण्याची नाही आहे. ही वेळ म्हणण्याची नाही की तुम्ही असं केलं म्हणून तुम्हाला अशी शिक्षा झाली. नाही, ही ते बोलण्याची वेळ नाही आहे. ही शहाणपणानं कृती करण्याची वेळ आहे. जर लोक बाधित झाली असतील आणि पीडित असतील तर त्यांना तुमच्या करुणेची आणि लक्ष देण्याची गरज आहे. ही वेळ हे सगळं बोलण्याची नाही आहे. पण पुढे जाऊन आपण याचा नक्कीच विचार केला पाहिजे की जर आपण प्रत्येक इतर प्राण्यासाठी राहायला पुरेशी जागा दिली नाही या ग्रहावर, तर तुम्ही पाहाल की आपणसुद्धा जिवंत राहू शकणार नाही, कारण आपलं जीवन इतर सर्व प्राण्यांपासून स्वतंत्र नाही आहे. खास करून अतिसूक्ष्म जीव, ते अगदी आपल्या जीवनाचाच एक भाग आहेत. तुम्ही तुमचे नातेवाईक आणि मित्रांविना राहू शकता, पण तुम्ही या सूक्ष्म जीवांशिवाय राहूच शकत नाही. ते कितीतरी गोष्टी घडवून आणतात आपल्यासाठी. न जाणो हा व्हायरस देखील तुमचा मित्र बनेल काही काळानं, कारण हे जीव याच प्रकारे कार्य करतात. ते फक्त जगण्यासाठी आणि वाढण्यासाठी जागा शोधत असतात. तर त्यांचं कार्य एका ठराविक प्रकारे चालू असतं. ही कुठली शिकवण आहे का? हे पहा, प्रत्येक परिस्थितीमध्ये एक शिकवण असते. जर आपली शिकण्याची इच्छा असेल तर, जर तुमची शिकण्याची इच्छा असेल
तर अगदी संकट येण्याची गरज नाही. प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणी एखादी शिकवण असते, पण दुर्दैवानं आपण शिकत नाही. आपण संकट येण्याची वाट पाहत असतो आणि मग आपल्याला त्याबद्दल तत्त्वज्ञान सांगायचं असतं. कृपया तत्त्वज्ञान बोलत बसू नका, कृपया असं बोलू नका की हे घडणारच होतं आणि आपली हीच लायकी आहे, लोकांची हीच लायकी आहे. ज्या लोकांनी त्या गोष्टी केला त्यांना अद्दल घडली, हा मूर्खपणा सोडा. हे आपल्याला कुठंच घेऊन जाणार नाही. आता सध्या वेळ आहे हे पाहण्याची की कसं आपण हा व्हायरस पसरवणार नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही त्याचे वाहक बनू नये, तुम्हाला त्यांची लागण होऊ नये आणि खात्री करा की इतर कुणाला लागण होणार नाही. साधी गोष्ट म्हणजे अंतर ठेवणं, अंतर ठेवणं सगळ्या गोष्टींपासून. ही वेळ आहे एकटं राहण्याची, ही वेळ आहे अंतर्मुख होण्याची. मी तुम्हाला आध्यात्मिक बनवण्याच्या कितीतरी वेळांपासून प्रयत्न करत आलो आहे, पण आता मला असं वाटतं की त्यासाठी व्हायरसचीच गरज होती.